नमस्कार. यानंतर तूळ राशी. या महिन्यात जर तुम्हाला भागीदारीचे काही व्यवहार करायचे असतील आणि नवीन धंदा किंवा नवीन व्यवसाय पण भागीदारीत तर तो होऊ शकेल. जे ठोक व्यापारी आहेत म्हणजे किरकोळ आणि ठोक दोन्ही प्रकारच्या व्यापाऱ्यांना व्यापारात फायदा होईल. कॉस्मेटिक आयटम्स म्हणजे ज्याला सौंदर्य प्रसाधनांच्या वस्तू विकणाऱ्या व्यक्तींना जास्त फायदा होईल त्याच्यात. यांत्रिक कामं करणाऱ्या लोकांना आर्थिक परिस्थिती म्हणजे सुधारेल किंवा जास्त पैसा मिळेल, कामंही भरपूर येतील. तसंच बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करणाऱ्यांना चांगली कामं मिळतील. ब्रोकरेज जे करतात म्हणजे मध्यस्थीची कामं करून पैसा कमवणाऱ्यांना सुद्धा चांगली कमाई होईल किंवा चांगले ऑफर्स येतील. याच्यातले राजकारणी लोक यावेळी जरा थंड असतील असं वाटतं, कारण त्यांना हे करू की ते करू असं संभ्रमित अवस्था होणाऱ्या काही घटना आजूबाजूला घडत असतील असं वाटतं. संततीचा हट्टीपणा थोडासा वाढेल आणि त्याच्यासाठी खर्च करावा लागेल. स्त्रियांच्या बाबतीतही तुम्हाला खर्च करावा लागेल. अर्थात स्त्रियांचं वेगळं भविष्य नसतं असं जरी म्हटलं तरी स्त्रियांचा यावेळी हट्ट वाढेल आणि त्यामुळे खर्चही होईल. पण खरेदीच्या दृष्टीनं जुन्या वस्तू मोडल्या असतील तर त्या दुरुस्ती करण्यातच खर्च जास्त होईल. नवीन थोडीफार खरेदी होईल किंवा घरात ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या खरेदी करू शकाल. आर्थिक दृष्टीनं हा महिना साधारण चांगला जाईल.